मित्रांनो, आतापर्यंत आपण आपल्या चॅनलवर कथा, कविता, मराठी विचार, वस्तुविचार हे व्हिडिओ पाहिलेत, पण आजचा व्हिडिओ हा बिझनेसशी संबंधित आहे. मित्रांनो, बिझनेस संस्कार या नावाने आपल्या चॅनलवर एक प्लेलिस्ट तयार होणार आहे. त्या लिस्टमध्ये मी बिझनेसशी संबंधित सर्व व्हिडिओ शेअर करणार आहे. त्यातलाच हा पहिला व्हिडिओ आहे. ज्यांना कुणाला कपड्याचा व्यवसाय सुरू करायचा आहे किंवा एखादा कोणताही व्यवसाय सुरू करायचा आहे, त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नक्कीच आपल्याला या व्हिडिओचा फायदा होणार आहे. नमस्कार मित्रांनो, मराठी संस्कार या चॅनलवर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, कपड्याचा व्यवसाय सुरू करण्यासाठी मी तुम्हाला चार महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे. त्यातली टिप्स नंबर एक म्हणजे सुरुवात नंबर एक, दुकान कुठे सुरू करावे, दुकानाची जागा कुठे असावी. मित्रांनो, आपल्याला जर नवीनच कपड्याचे दुकान सुरू करायचे असेल तर सर्वात महत्त्वाचा पॉईंट जो असेल तर तो आपल्याला दुकानची जागा. मित्रांनो, आपल्याला दुकान टाकताना कधीही हे पाहिजे आहे की आपण ज्या ठिकाणी आपले दुकान सुरू करत आहोत, चालू करत आहोत, तिथे आधीच कपड्याचे मार्केट हवे. म्हणजेच आपल्याला दुकान चालू करताना पहिल्या एखाद्या कपड्याच्या दुकानाशेजारी आपल्याला दुकान सुरू करायचे आहे. एखाद्या गल्लीत किंवा आउटसाईडला आपल्याला दुकान आधी सुरुवात करायची नाही. मित्रांनो, तुम्ही जर आउटसाईडला सुरुवात केली आणि एक वर्षानंतर तुम्ही मार्केटमध्ये आला तरी तुम्हाला जास्त प्रतिसाद भेटणार नाही. याचे कारण असे आहे की जर तुम्ही सुरुवात ही एखाद्या गल्लीत किंवा आउटसाईडला केली आणि गिरायक कमी चालायले म्हणून पुन्हा मार्केटमध्ये आलात, तेव्हा तुमच्याकडे जुना एक वर्षामागील माल शिल्लक असतो. अर्थात गल्लीत कमी गिरायक असल्या कारणाने तुमचा माल जास्त विकत नाही आणि तोच माल आपण या नवीन शाखेत आणतो. त्या मालाला गिरायक जास्त पसंत करत नाही कारण रेडीमेड व कपड्यामध्ये दरवर्षी फॅशन बदलते. म्हणून मित्रांनो, दुकानाची सुरुवात ही खूप महत्त्वाची आहे. दुकान टाकताना कधीही जुन्या एखाद्या कापड व रेडीमेड दुकान शेजारीच आपल्याला दुकान टाकायचे आहे. टिप्स नंबर दोन म्हणजे सुरुवात नंबर दोन, खरेदी अनुभव. मित्रांनो, रेडीमेड कपड्यामध्ये खरेदी अनुभव असणे खूप गरजेचे आहे. पण आपण नवीन सुरुवात करत असाल तर आपल्याला अनुभव तर नसणारच. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला ही टिप खूप महत्त्वाची ठरणार आहे. मित्रांनो, रिटेल मार्केटमध्ये आपण पाहत आला असाल की एक किंवा दोन दुकाने पाठ चालत असतात, बाकी त्यांच्यापेक्षा कमी चालत असतात. तसेच होलसेल मार्केटमध्ये सुद्धा काही दुकाने एकदम फास्ट चालत असतात. जी दुकाने एकदम फास्ट चालत असतात त्या दुकानात आपल्याला खरेदी करायची आहे. कारण मित्रांनो, जी दुकाने फास्ट चालत असतात, जी होलसेल दुकाने फास्ट चालत असतात, त्या दुकानात जास्त व्यापारी खरेदी करत असतात. म्हणजेच त्या दुकानाचा माल रिटेल दुकानमध्ये जास्त प्रमाणात चालत असतो. जर तुम्ही कमी सेल असणाऱ्या होलसेल दुकानामध्ये खरेदी करायला गेलात तर तिथे तुम्हाला जे हवे ते नाही तर जे त्यांच्याकडे आहे तेच घेऊन यावे लागेल. त्यामुळे मित्रांनो, सुरुवातीला खरेदी करताना आधी सर्व मार्केटची माहिती घ्यावी, त्यातील जास्त चालणाऱ्या दुकानाची लिस्ट तयार करावी आणि नंतरच खरेदीला जावे. टिप्स नंबर तीन म्हणजे सुरुवात नंबर तीन, ओपनिंग आधी प्रचार. मित्रांनो, सुरुवात करायच्या 4-5 दिवस अगोदर आपल्याला जिथे दुकान टाकायचे आहे तिथे एक छोटासा बोर्ड किंवा एखादा बॅनर लावायचा आहे. उदाहरणार्थ, लवकरच आपल्या सेवेत जयजयश येणार आहे. मित्रांनो, याने आपल्या दुकानाचा प्रचार करण्याला सुरुवात होते. जे गिराईक आपल्या बाजूच्या दुकानात कपडे घ्यायला येतील ते देखील हा बोर्ड वाचून समजतील की येथे नवीन कपड्याचे दुकान येत आहे. त्यातील काही गिराईक आपल्या ओपनिंगची वाट सुद्धा बघतील कारण त्यांना नवीन कपडे बघण्याची उत्सुकता असते. काही गिराईकांना नवीन कपडे बघायला खूप आवडतात. तसेच मित्रांनो, ओपनिंग प्रचारासाठी चौकाचौकात बॅनर लावणे, पॉम्पलेट किंवा कार्ड वाटून सांगू शकता की आमची नवीन फर्म येत आहे. टिप्स नंबर चार म्हणजे सुरुवात नंबर चार, जसे भांडवल तशी सुरुवात. मित्रांनो, रेडीमेड कपड्याला सुरुवातीला कमीत कमी 5 लाख रुपये भांडवल लागते. तेव्हाच आपल्या दुकानाची पूर्ण वरायटी लागते. पण जर आपल्याकडे फक्त 1 लाख रुपयेच आहेत तर मग काय करायचं? तर मित्रांनो, आपल्याला सुरुवात ही छोटी करायची आहे.
कारण 1 लाख रुपयांमध्ये सर्व कपड्याचे दुकान होऊ शकत नाही। त्यामुळे मित्रांनो आपल्याला रेडीमेड कपड्यामधील 1 आयटमची चॉईस करायची आहे। उदाहरणार्थ आपल्याकडे फक्त 1 लाख रुपये आहेत आणि सर्व रेडीमेड कपड्याला 5 लाख रुपये लागतात। त्यामध्ये मेन्स वेअर, लेडीज वेअर, चिल्ड्रन्स वेअर, किड्स वेअर वगैरे वगैरे येतील। त्यातली एकाची चॉईस करायची आहे। याचा फायदा असा होईल की त्या 1 आयटमची संपूर्ण व्हरायटीज आपल्या दुकानाकडे लागेल, त्यामुळे गिराईक वाढायला सुरुवात होते, मदत होते। जर तुम्ही 1 लाखाचा संपूर्ण कपड्याचा माल लावायचा विचार केला तर मालाचा शॉर्ट होण्याची दाट शक्यता असते। तसेच आपल्या ग्राहकाला जास्त व्हरायटीज देखील पाहायला भेटत नाही, त्यामुळे गिराईक तुटायची शक्यता देखील असते। मित्रांनो या होत्या दुकान टाकायच्या सुरुवातीच्या 4 टिप्स। त्यानंतर मित्रांनो शॉप एक्ट लायसन, GST नंबर काढणे देखील सुरुवातीला गरजेचे असते। मित्रांनो हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा। तसेच मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये सुरुवातीला मोलभाव करायचा का एक भाव ठेवायचा याचा एक स्पेशल व्हिडिओ अपलोड करणार आहे। त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या। धन्यवाद।